डोक्याला असलेली गाठ काढण्याची शस्त्रक्रिया खासगी रुग्णालयात पार पडल्यानंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं कोल्हापूर येथे दाखल केल्यानंतर युवतीचा मृत्यू झाल्याबाबत संतप्त ग्रामस्थांनी अखेर युवतीच्या मृतदेहासह कणकवलीतील त्या खासगी रुग्णालयात धाव घेतली. ग्रामस्थांनी युवतीचा मृतदेह थेट रुग्णालयाच्या रिसेप्शन नजीक ठेवला. संतप्त ग्रामस्थांनी रुग्णालयामध्ये भयंकर तोडफोड केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता अप्पर पोलीस अधीक्षक नवमी साटम यांच्या उपस्थितीत मोठा पोलीस बंदोबस्त रुग्णालय परिसरात ठेवण्यात आलाय. मात्र ग्रामस्थांचा उद्रेक त्याहूनही भयंकर असल्यानं कणकवलीत तणावपूर्ण वातावरण बनलं आहे. पाहूयात. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील एका 19 वर्षीय युवतीच्या डोक्याला गाठ आली होती. तिला शुक्रवारी कणकवलीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी तपासणी करून शस्त्रक्रियेद्वारे गाठ काढावी असं सांगितलं. त्यानुसार युवतीवर त्याच खासगी रुग्णालयात सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास शस्त्रक्रिया करण्यात आली. मात्र शस्त्रक्रियेनंतर रक्तस्राव थांबत नसल्यानं युवतीला अखेर कोल्हापूर येथे हलवण्यात आलं. तेथे उपचार सुरू असताना युवतीचा मृत्यू झाला. याबाबत संतप्त ग्रामस्थांनी युवतीच्या मृतदेहासह सदर खासगी रुग्णालय गाठलं. त्या डॉक्टरनं कोणत्याही चाचण्या न करता गाठ काढली. त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळेच युवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप केला आहे.
डॉक्टरांकडून काहीच उत्तर मिळत नसल्यानं अखेर ग्रामस्थांनी रुग्णालयाची तोडफोड करण्यास सुरुवात केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक नोएमी साटम, पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं त्या रुग्णालय परिसरात दाखल झाले आहेत. पोलीस वेगवेगळ्या मार्गांचा वापर करत गर्दी पांगवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र त्या डॉक्टरवर काय कारवाई करणार ते सांगा या मागणीवर ग्रामस्थ ठाम आहेत. त्यामुळे रुग्णालय परिसरातील वातावरण अद्याप तंग आहे. कोकण 7 लाईव्हसाठी स्वप्नील वरवडेकर, कणकवली.